Hello, good afternoon. Now we move to the next topic, that is the structure in C. Now, why the structure is introduced? Okay, so structure is a user-defined data type in C language which allows us to combine data of different types together. Means what? I will give the example, that is in array. In array we are only store the similar type of data. Okay, please try to understand why the structure is introduced. Okay, array मध्ये काय करतो आपण, it holds the data of similar type only, but in structure it holds the data in terms of record. म्हणजे जर मला माझी इन्फॉर्मेशन ऍज अ स्टुडंट म्हणून स्टोअर करायची असेल तर I can store the information like roll number, name, and the gender and the marks. One more field. Okay, so roll number is of type integer, name is of type character, that is the string, then the gender is the single character, either female, male or other, and the marks is in the pure integer. त्यामुळे वेगवेगळ्या टाईपचा डेटा आपण इथे स्ट्रक्चर मध्ये स्टोअर करू शकतो. सो द स्ट्रक्चर हेल्प्स टू कन्स्ट्रक्ट द कॉम्प्लेक्स डेटा टाइप विच इज मोर मिनिंगफुल. मग रेकॉर्ड कसं स्टोअर करायचं, कारण ऍरे मध्ये फक्त रोल नंबर स्टोअर करता येईल. आय कॅनॉट स्टेक, म्हणजे मला रेकॉर्ड नाही करता येणार. रेकॉर्ड म्हणजे कसं, प्रत्येक मुलाची 30 माहिती, दॅट इज कॉल्ड ॲज अ रेकॉर्ड. ओके, मग इथे एक्झाम्पल दिले बघा. इफ यू वॉन्ट टू स्टोअर द स्टुडंट इन्फॉर्मेशन which will have the student name, age, branch, permanent address, mobile number, okay, which includes the data type like string, age integer मध्ये, branch string मध्ये, permanent address alphanumeric, that is the combination of number and the alphabet, so on. Okay, so how can I use the array for this problem? Okay, so it requires to hold the data of different types, hence we define the structure. So for defining the structure, we use the keyword struct. This is the syntax, that is the struct in the square bracket. You can give the struct name, and these are the member variables, and this is the structure variable. म्हणजे जसं आपण int c म्हणतो तसं हा जो स्ट्रक्चर डिफाइन केला, युजर डिफाइन्ड व्हेरिएबल, युजर डिफाइन मी डिराइव्ह हे केलेला आहे. ऍरे हा जरी असला तरी इथे मी युजर डिफाइन डेटा टाइप केलेला आहे, त्याचं व्हेरिएबल मला डिफाइन करायचंय. दॅट्स वाय आय हॅव गिवन द स्ट्रक्चर व्हेरिएबल. सो हिअर द डिराइव्ह टाइप, दॅट इज द struct stud is defined. Now you can create the variable of this type in s1, s2 and so on. आता इथे एक्झाम्पल दिले बघा. struct student कोणाचा डेटा स्टोअर करतात त्याचं त्या स्ट्रक्चरला नाव दिलं. In our example student, you are going to store the record of single student, that is the roll number, name and the gender. आणि इथे struct student s1 and s2, म्हणजे इथे दोन स्टुडंट आहेत, त्या दोघांची सेम इन्फॉर्मेशन मी इथे स्टोअर करणार आहे. ओके, नाउ दिस इज द पिक्चरियल रिप्रेझेंटेशन ऑफ युअर स्ट्रक्चर, दॅट इज हाऊ इट इज स्टोअर इन द मेमरी. मेमरी मध्ये कसं स्टोअर केलं जातं. समजा आता एका स्ट्रक्चर मध्ये मी 3 व्हेरिएबल घेतले, आयडी, नेम, एम्प्लॉईचा डेटा घेतला, आयडी, नेम आणि फ्लोट सॅलरी. तर जर स्टार्टिंग पॉइंट म्हणला, समजा 1000 घेतलं तर आयडी स्टोअर करायला 4 बाईट्स लागतात, बिकॉज इट इज अ 64 बाईट्स, 4 बाईट. कॅरेक्टर स्टोअर करायला सिंगल कॅरेक्टर, त्यामुळे 10 इथे साईज असल्यामुळे पुढचा ऍड्रेस ह्याच्यात 10 ऍड केल्यामुळे 10114. आणि फ्लोट मध्ये तुम्हाला लागतात 4 बाईट, त्यामुळे 14 मध्ये 4 ऍड केले म्हणून त्याचा लास्ट, म्हणजे ह्याची टोटल साईज किती झाली बघा, 4. दिस इज द 4. एक सिंगल म्हणजे 1 बाईट आहे. 4 बाईट हे 10, म्हणजे 10 + 4 14 + 4 18, म्हणजे एक स्ट्रक्चरचं रेकॉर्ड स्टोअर करायला मला किती बाईट्स रिक्वायर झाले, 18 बाईट्स. म्हणजे ह्या टाईपचं जर माझं स्ट्रक्चर असेल तर मला किती लागले बाईट्स, 18 बाईट्स. दॅट इज द साईज ऑफ एम्प्लॉय. दिस इज द
structure variable of type employee. Okay, next. This is the definition. आता इथे मी डिफाइन केले S1, S2 म्हणजे S1 पण holds this type of data. Similar way, S2 is also holds this type of data. Now how you are going to access the structure member? ह्याला members म्हणायचे तर S1 dot roll number, S2 dot roll number किंवा S1 dot name, S2 dot name असं डॉट करून, जसं आपण ऑब्जेक्ट ओरिएंटेड मध्ये डॉट करतो की नाही, सिमिलर वे to access any member of the structure we use the member access operator. Okay, then this is हे बघा असंच केलं. आता मी I am going assign the value to the structure. जसं आपण arrayला इनिशियलाइज करू शकतो किंवा लूप घेऊन असाइन केली व्हॅल्यू, तसंच इथे मी स्ट्रक्चरला पण असाइन करू शकतो. I have defined this structure. Then in main program, I am going to define the variable S1 of type struct student. आणि मग आता access कसा केला, S1 dot roll number equal to 11. Now name is a of type character is the character string आणि it is itself a pointer. मग आपल्याला डायरेक्ट नेम इक्वल टू डबल कोट्स मध्ये प्रिया असं स्टोर नाही करता येत. म्हणजे लाईकवाईज असं नेम equal to double quotes मध्ये, don't write like this is wrong. Okay, so for that we have to use the string copy. That's why I am going to include the string copy whatever the S1 dot म्हणून हे string copy function वापरलं. S1 नेम मध्ये इथे तुम्ही जे काय नाव द्याल ते कॉपी होईल. ओके, that is S1 dot n name is pointing to the content, that is the Swapna. S1 dot single character la you can directly assign roll number la you can assign the direct number. Now you are going to print as it is. Print जसं करताना %d roll number फक्त S1 dot name, S1 dot gender. This is the first struct program for you, how you are going to assign the values to the structure variable. Now this is the array of structure. आता इथे कसं झालं, इथे फक्त आपण एकच व्हेरिएबल, एकच रेकॉर्ड तयार केलं. S1 dot roll number, S1 dot name आणि S1 dot हे. Now suppose you want to store the 10 suppose you want to store the information about 10 students, how we are going to store using the array. array मध्ये आपण सेम डेटा स्टोअर करतो की नाही, म्हणजे प्रत्येक स्टुडंटची 30 माहिती गोळा करणार आहोत, त्यामुळे सेम असणार आहे. आलं लक्षात? मग सो हिअर वी कॅन ऑल्सो डिक्लेअर अन array of structure variable in which each element of an array represent the structure variable. म्हणजे ह्याच्यातला प्रत्येक एलिमेंट ऍज अ स्ट्रक्चर व्हेरिएबल म्हणून प्रिंट होणार आहे. अशी 5 रेकॉर्ड तुम्ही सेम स्टोअर करणार आहात. दॅट इज स्टोअरिंग द 5 रेकॉर्ड्स ऑफ अ स्टुडंट. मग मगाचंच एक्झाम्पल घेतले आणि आता इथे फक्त स्ट्रक्ट स्टुडंट S1 व्हेरिएबल घेतलाय आणि ऑफ साईज 5 बिकॉज वी आर डिक्लेअरिंग ऑर स्टोअरिंग द रेकॉर्ड्स ऑफ 5 स्टुडंट्स. मग आता बघा, array म्हटलं सिंगल array. Here we are going to use a single, that is the 1D array. 5 वेळा रेकॉर्ड ऍक्सेप्ट केले आणि तेच 5 वेळा रेकॉर्ड प्रिंट केले. आता सेपरेट दिलं /n, that is it going to print the next value. इथे एस्केप सिक्वेन्स वापरला बघा आपण स्पेशली /n. Go to the next line. Then स्ट्रक्चर ऍज अ फंक्शन आर्ग्युमेंट. आता फंक्शन पण डायरेक्ट तुम्ही एक स्ट्रक्चर, जसं आपण array पाठवला की नाही, एखादा ऍज अ सिंगल व्हेरिएबल म्हणून तुम्ही ऍज अ पॅरामीटर किंवा ऍज अ आर्ग्युमेंट म्हणून पाठवू शकता. लाईकवाईज यू कॅन सेंड द स्ट्रक्चर व्हेरिएबल इन द फंक्शन ऑल्सो. मग मी इथे एक स्ट्रक्चर व्हेरिएबल डिफाईन केलं. नाउ दिस इज द नॉर्मल रूल टू डिफाईन द स्ट्रक्चर ऍट द बिगिनिंग ऑफ युअर प्रोग्राम. त्यामुळे इथे मी प्रोग्रामला डिफाईन केले आणि नंतर इथे शो नावाचे व्हेरिएबल घेतलं, फंक्शन घेतलं की ज्याच्यातून स्ट्रक्चर व्हेरिएबल डिस्प्ले करते. आणि इथे मी प्रत्येक व्हेरिएबलची व्हॅल्यू हॅलो म्यूट करा, म्यूट करा. मग स्ट्रक्ट स्टुडंट S1 एंटर द
म्हणजे आपण इथे मेसेज टाकला, एंटर द स्टुडंट रेकॉर्ड, देन एंटर द रोल नंबर, दॅट इज S1 डॉट रोल नंबर, S1 डॉट नेम. आता इथे बघा %S घेतलेले, स्कॅनिंग गेटेस घेतलं तरी चालणार आहे. एंटर द जेंडर. ओके, मग रोल नंबर, नेम आणि जेंडर. ओके, हॅलो, स्क्रीन दिसतोय ना आधीचा पण? हॅलो, हो मॅम दिसतंय. ओके ओके. नाउ पॉइंटर टू द स्ट्रक्चर. आता इथे कसं केलं होतं आपण, स्ट्रक्चर व्हेरिएबल पाठवलं, इथे स्ट्रक्चर आहे 1 by 1, इथे सिंगल स्ट्रक्चर इन द सी. आपण इथे साधं एक स्ट्रक्चर डिफाईन केलं, म्हणजे असाइन केलं, इनिशियलाइज केलं. नंतर इथे आपण 5 रेकॉर्ड युजर कडनं घेतले आणि 5 रेकॉर्ड तसे तसे डिस्प्ले केले. नंतर इथं फंक्शन ऍज अ आर्ग्युमेंट इथे पास केली. नंतर इथे आता पॉइंटर टू द फंक्शन. आता इथे पॉइंटर टाकला बघा, पॉइंटर म्हटलं की फक्त स्टार टाकायचं आणि इथे पास करताना अँड बनायचं. हे बघा इथे स्टुडंट आणि इथे शो डायरेक्ट. हे बघा शो अँड S1. मग अशी फक्त काय केलं, इथे पास करताना, एक मिनिट, इथे फक्त शो S1 म्हटलं आणि इथे काय म्हटलं, अँड S1, बिकॉज वी आर पासिंग द आर्ग्युमेंट विथ द पॉइंटर. बाकी सेम. आणि हाऊ यू आर गोइंग टू ऍक्सेस द स्ट्रक्चर व्हेरिएबल युजिंग द पॉइंटर. आधीच्या ह्याच्यात आपण काय वापरलं, डॉट वापरलं आणि इथे काय वापरणार आहोत, ॲरो, म्हणून ते लाल अक्षरात दिले बघा. Here we are going to access the pointer structure, that is the pointer structure variable using the arrow. st arrow role, st arrow name, st arrow gender. ठीक आहे. नाउ नेस्टेड स्ट्रक्चर इन जसं लूप असतं नेस्टेड, जसं इफ अँड एल्स पण असतं, नेस्टेड इफ अँड एल्स. लाईकवाईज नेस्टेड लूप, फॉर लूप, दॅट इज द फॉर विदिन for within while within for, either of, you can do the any combination of the loop. So the structure inside another structure, it is called as the nested structure. म्हणजे आता ऍड्रेसचं धरलं तर आपण ऍड्रेसचं बायफर्गेशन करू शकतो की ऍड्रेस, सिटी आणि पिनकोड. मग ह्याचा एक वेगळा स्ट्रक्चर डिफाईन होऊ शकतं आणि स्टुडंट मध्ये मी ते स्ट्रक ऍड्रेस ए असं घालू शकते. म्हणजे जेव्हा मी स्टुडंटचं स्ट्रक्चर तयार करते, रेकॉर्ड तयार करायचे, तर स्टुडंट मध्ये मी काय काय घालू शकते, रोल नंबर, नेम आणि ऍड्रेस. पण ऍड्रेस मध्ये मी परत सब पार्ट केला, कुठला, ऍड्रेस, ऍक्च्युअल तुमचा ऍड्रेस, त्याची सिटी आणि पिनकोड. आत्ताच्या काळामध्ये आपण असंच फिलअप करतो. त्यामुळे कॅरेक्टर आणि जेंडर हे वेगळं आणि मग तसे 5 रेकॉर्ड. आता हा जो प्रोग्राम आहे, आय हॅव रिटन द कॉम्बिनेशन ऑफ ऑल दीज. सिंगल स्ट्रक्चर घेतलं, सुरुवातीला डिफाईन केलं, नंतर 5 रेकॉर्ड भरती आहे. सो आय एम गोइंग टू यूज द ॲरे ऑफ स्ट्रक्चर. आय एम ऍक्सेप्टिंग द रेकॉर्ड फ्रॉम द युजर, असाइन करत नाही. त्यामुळे बघा, स्कॅनेफ अँड S1 ऑफ आर पहिलं रेकॉर्ड, नंतर आय दुसरा बदलला की दुसरं रेकॉर्ड, प्रत्येकाचं तेच आहे बघा. आता ऍडला इथे कसं दिले बघा, S1 ऑफ आय डॉट ए डॉट ऍड, कारण ही ऍड जो एलिमेंट आहे, इट इज द पार्ट ऑफ युअर स्ट्रक्चर ऍड्रेस आणि त्या स्ट्रक्चर ऍड्रेसचा आपण व्हेरिएबल काय डिफाईन केलाय, ए. त्यामुळे मी इथं ऍक्सेप्ट किंवा प्रिंट करताना कसं म्हणणार, S1 ऑफ आय डॉट ए डॉट ऍड. ठीक आहे. आणि सेम वे इथं जसं आपण ऍक्सेप्ट केलं 5 वेळा, तसंच प्रिंटिंगला पण 5 वेळा लूप मध्ये इथे टाकणार. कळालं? दिस इज द पार्ट ऑफ युअर स्ट्रक्चर. ओके, this is how the structure is stored in the memory. Keep this in it. Size of, this is the operator to give the size of your variable. इथे variable कुठला आहे, struct variable आहे, emp. So that's why it is gives the size of, म्हणजे प्रत्येकाचा आपण काउंट करायचं इथे. Now go to the next topic, that is the C preprocessor or the pre-compiler directives. Means what? म्हणजे शॉर्टेस्ट वे द्यायचं असतं. सी कोड मध्ये प्री प्रोसेसर आधी होतं, ते आधी कंपायलेशन होतं आणि मग आपला रेस्ट ऑफ प्रोग्राम कंपाईल होतं. दिस इज द स्टेप. ओके, सो सी प्री प्रोसेसर इज जस्ट द टेक्स्ट सबस्टिट्यूशन टूल अँड इट इन्स्ट्रक्ट द कंपायलर टू डू द प्री प्रोसेसिंग बिफोर द ऍक्च्युअल कंपायलेशन. म्हणजे एक्झाम्पल सांगते आधी, पहिल्यांदी ऑल द प्री प्रोसेसर डायरेक्टिव्ह स्टार्ट विथ द हॅश. हॅशने सुरुवात होते. फॉर एक्झाम्पल, हे ऑब्जेक्ट लाईक मॅक्रोज असतील तर दिस इज हॅश डिफाईन पाय. म्हणजे आपण जसं कॉन्स्टंट व्हेरिएबल डिफाईन करतो की नाही मॅथ्स मध्ये, पी आय,
म्हणजे PI ची ही वर्ल्ड वाईड व्हॅल्यू आहे 3.14. मग तुम्ही डेसिमल प्लेसेस वाढवू शकता, पण बेसिक त्याची मॅथ्स मध्ये वापरण्यासाठी व्हॅल्यूज आहे 3.14 पाय ची व्हॅल्यू. ओके, मग आता इट इज सो द ऑब्जेक्ट लाईक मायक्रो इज it is an identifier that is replaced by the value. It is widely used to represent the numeric constant. हे न्यूमरिक कॉन्स्टंट साठी वापरले जातात. मग मी आता इथे मुद्दाम लाल अक्षरात लिहिले हॅश डिफाईन पाय, ऑलवेज राईट इन द कॅप्स आणि गिव्ह द व्हॅल्यू. म्हणजे व्हेनेवर द इन द प्रोग्राम whenever the compilation founds the PI, it is automatically replaced with the 3.14. आता ह्याचा मेन उपयोग काय, समजा खूप मोठा कोड आहे तुमचा, साधारण एक 20-25 लाईनचा कोड आहे आणि प्रत्येक ठिकाणी कुठेतरी तुम्ही PI किंवा एखादा कॉन्स्टंट व्हेरिएबल वापरलाय, तर एखाद्या व्हेरिएबलची व्हॅल्यू मला जर फ्रिक्वेंटली जर चेंज करायची असेल तर मला काय करावं लागेल, प्रोग्राम ओपनच करावा लागेल आणि प्रोग्राम मध्ये सगळीकडे सर्च करून ती व्हॅल्यू मला प्रत्येक ठिकाणी रिप्लेस करावी, विच इज व्हेरी टिडियस जॉब. म्हणजे एखाद्याची नाही बदलली गेली तर यू विल गेट द रॉंग आन्सर. इन्स्टेड ऑफ दॅट ऍट द बिगिनिंग ऑफ और द टॉप ऑफ द प्रोग्राम यू कॅन जस्ट चेंज. म्हणजे मी इथली व्हॅल्यू जरी चेंज केली तरी PI ची व्हॅल्यू जिथे जिथे मी वापरली ते ऑटोमॅटिकली इट टेक्स द न्यू वन. This is the main advantages of the micros using the object like micros. Second one, that is the function like macros. Means what? हे फंक्शन आहे बघा, ओपनिंग क्लोजिंग ब्रॅकेट आलं की फंक्शन म्हणायचं. मग मी मॅक्स फंक्शन लिहिलेलं आहे, त्याच्यात काय लिहिलं, हा शॉर्टेस्ट वे लिहिला की इफ एक्स ग्रेटर दॅन वाय असेल तर टर्नरी ऑपरेटर आहे बघा, इफ एक्स ग्रेटर दॅन वाय असेल इट टेक्स द व्हॅल्यू फॉर एक्स, एल्स इट गोज फॉर द व्हॅल्यू फॉर वाय. येते का लक्षात? हा, एक्स ग्रेटर दॅन वाय असेल व्हॅल्यू तर if it checks the value, automatically it takes the value for x, then it takes the otherwise it takes the value for y. मग आता इथे कसं रिप्लेस होतो in the main program. Please try to understand. I have declared the two variable a and b, entering the values for the two variables and I am going to find the biggest of the two numbers. हा, मग आता इथे दिलं तर तो इथे a and b, suppose we are taking the for example 15 and 30 असं घेतलं, 15 आणि 30 व्हॅल्यू घेतली तर मॅक्स ए बी म्हणजे 15 आणि 30, हा 30 ही व्हॅल्यू इथे रिप्लेस केली जाईल. इट चेक्स म्हणजे असंच असं इथे रिप्लेसमेंट जाईल, इथे चेक केले जाईल की 15 ग्रेटर दॅन 30 आहे का, नाही फॉल्स झालं, सो इट इज गो टू द असाइनिंग टू व्हॅल्यू फॉर वाय. म्हणून इथे व्हॅल्यू काय रिटर्न केली जाईल, 30. ओके, सो द बिगेस्ट ऑफ 5 and 30 इज 30 असं केलं जाईल. हा, इथे कॉन्स्टंट म्हणून वापरलं जाईल, इथे ऍज अ फंक्शन म्हणून वापरलं जाईल. देन द नेक्स्ट वन इज द इट चेक्स वेदर द मायक्रो इज डिफाईन ऑर नॉट. म्हणजे एखादा मायक्रो तुम्ही खाली वापरताय मेन प्रोग्राम मध्ये पण तो डिफाईन जर केला नसेल तर इट जनरेट्स अन एरर. हा, मग कसं दिला केलं जातं, हॅश म्हणजे इफ अँड एल्स सारखं, फक्त इथे हॅश इफ डिफाईन मायक्रो, त्या मायक्रोचं नाव द्यायचं आणि इफ नसेल डिफाईन केली तर यू शुड राईट द एक्झिक्यूट द दिस कोड बॉडी. मग आता इथे लिहिलंय मी हॅश डिफाईन नो इनपुट नावाचा एक मायक्रो डिफाईन केलाय आणि इथे चेक करते की इफ हॅश डिफाईन नो आउटपुट असं डिफाईन केलंय का, केलं असेल तर इट इज असाइन द व्हॅल्यू फॉर ए ॲज 2, नसेल तर इट ऍक्सेप्ट द व्हॅल्यू फॉर ए अँड देन इट विल बी प्रिंट द व्हॅल्यू फॉर ए. म्हणजे फक्त चेकिंग साठी, इफ येस इट विल एक्झिक्यूट द कोड, अदरवाइज इट विल नॉट एक्झिक्यूट द कोड. दॅट इज द इफ अँड एल्स सारखं. Okay, this is the so simple and for this you should refer the let us see by the यशवंत कानेटकर. याच्यासाठी खूप सुंदर पुस्तक आहे ते. प्लीज गो थ्रू दिस टॉपिक्स थ्रू द दॅट टेक्स्ट बुक्स. खूप छान पुस्तक आहे ते. त्या पुस्तकातनं तुम्ही सो मेनी यू विल फाउंड द सो मेनी एक्झाम्पल्स रिलेटेड टू दिस फंक्शन्स ऍज अ मायक्रोज और द ऑब्जेक्ट्स लाईक अ मायक्रोज. ओके, ट्राय इट ऑन युअर ओन, सी द आउटपुट. आणि ते आउटपुट कसं आहे, खूप अशी काय म्हणतो आपण अनएक्सपेक्टेड आउटपुट्स येतात आणि मग प्रॅक्टिसने आपल्याला कळतं की आउटपुट काय येईल ते. ओके, सो गो थ्रू दिस बुक, देन अँड देन ओनली यू विल गेट द क्लिअर आयडिया अबाउट दिस सी प्री प्रोसेसर और द प्री कंपाइलर डायरेक्टली. ओके, नाउ वी मूव टू द नेक्स्ट टॉपिक, दॅट इज द फाइल हँडलिंग. ओके, सो हाऊ द फाइल हँडलिंग डन इन द सी. सो व्हॉट इज अ फाइल, what is, so
इट इज रिप्रेझेंट द सिक्वेन्स ऑफ बाईट्स. म्हणजे आता मी जे पुस्तक स्लाइड केलेली आहे इट इज ऑल्सो फाईल. ह्याची जर 5-6 पानं केली एक पुस्तक तयार केलं तर इट इज अ फाईल. ओके, so a file represents the sequence of bytes on the disk where the group of related data is stored. मग त्याच्यात डेटा असतील, रेकॉर्ड्स असतील, कुठली तरी एखादी ह्याच्याबद्दल माहिती असेल. ओके, सो फाईल इज क्रिएटेड फॉर द परमनंट स्टोरेज ऑफ अ डेटा. म्हणजे तुमचं टाइम टेबल असेल, तुमची मार्कलिस्टची एंट्री असेल, प्रॅक्टिकलची ह्याची. हा, सो इट इज द परमनंट स्टोरेज ऑफ द डेटा. So in C, we can use the structure pointer of a file type to declare a file. आपण आता स्ट्रक्चर बघितलंय, त्याच्यात काहीतरी स्ट्रक्चर डिफाईन केलं असेल, त्याचा फक्त फाईल पॉइंटर ऍज अ व्हेरिएबल म्हणून तुम्ही डिफाईन करणार आहात. अँड देन यू आर गोइंग टू हँडल विथ द फाईल इन C. सो दिस इज द फाईल, ऑलवेज इन द कॅप्स, फाईल स्टार FP, फाईल पॉइंटर. ओके, नाउ C प्रोव्हाइड्स द बेसिक फाईल ऑपरेशन. आता फाईल करायची म्हणजे काय पाहिजे, फाईल ओपन झाली पाहिजे, क्लोज झाली पाहिजे, त्या फाईल्स मधले कॅरेक्टर आपल्याला रीड करता आले पाहिजे, मी जे काही कॅरेक्टर घेतील ते फाईल मध्ये मला पुट करता आले पाहिजे. सो दीज आर द बेसिक ऑपरेशन्स अवेलेबल विथ द C फाईल. ओके, मग आता F ओपन, दिस इज अ रेडीमेड फंक्शन टू क्रिएट द न्यू फाईल ऑर ओपन अ एक्झिस्टिंग फाईल. म्हणजे जर फाईल तयार नसेल तर तो तयार करेल आणि फाईल असेल तर तो फक्त ओपन करेल. ओके, इट चेक्स ऑटोमॅटिकली. देन क्लोज फाईल, जी फाईल ओपन आहे ती क्लोज होईल. एफ गेट इज, दॅट इज द फाईल गेट. सी मीन्स कॅरेक्टर, फाईल मधलं कॅरेक्टर तो रीड करेल. पुट सी, आपण दिलेलं कॅरेक्टर फाईल मध्ये पुट करेल, दॅट इज द एंटर, म्हणजे फाईल मध्ये सेव्ह करेल थोडक्यात. आता नाउ देर इज अ सम syntax associated with the file handling. So FB, this is the first statement. हे पहिलं स्टेटमेंट असणार आहे कारण तुम्ही फाईल ओपन करणार आहात. ओके, सो स्टार FB इक्वल टू फाईल स्टार F ओपन, गिव द विच फाईल यू आर गोइंग टू ओपन इट. ती फाईल ओपन करायची आणि इन विच मोड. तर मोड कुठले कुठले आहेत, दीज आर द मोड्स. दॅट इज द यू कॅन, म्हणजे जर फाईल एक्झिस्टिंग असेल तर यू कॅन ओपन दॅट फाईल इन द रीड मोड, म्हणजे तुम्ही फक्त ती फाईल रीड करू शकता. आता पुस्तक, टेक्स्ट बुक्स, तुमचं जे टेक्स्ट बुक्स आहे 10वी-12वी पर्यंत किंवा 10वी-12वी पर्यंत जे टेक्स्ट बुक्स होतं ते फक्त रीड ओनली होतं. तुम्ही त्याच्यात पेन्सिलीने लिहू शकता पण परमनंटली नव्हता लिहित. ओके, ती तुमच्यासाठी माहिती होती. ओके, देन राईट ओपन्स द टेक्स्ट फाईल इन द राईट मोड, म्हणजे तुम्ही वहीत लिहिता ना तसं तुम्ही वहीत लिहू शकत होता. दॅट इज कॉल्ड ॲज द फाईल ओपन केली पण आय कॅन राईट इन ऑन टू द फाईल. ए, दॅट इज ओपन्स द फाईल इन अ अपेंड मोड, म्हणजे आपण जसं वहीचं पान आज कालपर्यंत एवढं लेक्चर झालं त्याच्या पुढेच आपण लिहायला सुरुवात करतो. दॅट इज वी आर अपेंडिंग सम टेक्स्ट इन द एक्झिस्टिंग फाईल. अपेंडिंग म्हणजे ऍट द एंड ऑफ फाईल पासून आपण लिहायला सुरुवात करतो. आर प्लस, विच इज ओपन्स द फाईल इन बोथ द मोड, दॅट इज ही फाईल मी रीड पण करू शकणार आहे, सायमल्टेनियसली आय कॅन पुट सम टेक्स्ट इन टू द फाईल ऑल्सो. दॅट इज द रीड. रीड मध्ये फक्त रीड, यू कॅनॉट राईट अ सिंगल कॅरेक्टर. राईट मध्ये तुम्ही रीड नाही करू शकणार, तुम्ही फक्त त्या फाईल मध्ये लिहू शकणार आहे, वाचू नाही शकणार ती फाईल. ती परत तुम्हाला क्लोज करून रीड मोड मध्ये ओपन करायला लागते. एका वेळी एकच ऑपरेशन होतं. पण ह्या आर प्लसनी तुम्ही काय करताय, तीच फाईल सायमल्टेनियसली रीड पण करू शकताय आणि राईट पण करू शकताय. ओके, नाउ दिस इज द फर्स्ट प्रोग्राम. साधं प्रोग्राम घेतलाय बघा. फाईल पॉइंटर FP F1 डॉट टेक्स्ट फाईल असते, नोटपॅड मध्ये ओपन करायची आणि दिस इज द सिंटॅक्स, दॅट इज दिस इज द सिंटॅक्स फॉर ओपनिंग अ फाईल. म्हणजे file1 डॉट टेक्स्ट नावाची फाईल W. Now I am going to create the new file having the extension txt and the file name is file1. आणि मग रायटिंग अ सिंगल कॅरेक्टर इन टू द फाईल, आणि मग मी तिथे फक्त एक सिंगल कॅरेक्टर फक्त तिथे लिहिलं A आणि ती फाईल क्लोज करून टाकली. ओके, इन द सिमिलर मॅनर तीच दुसरी फाईल मी रीड मोड मध्ये ओपन केली, म्हणजे आता मी वाचते ते. ओके, सो माय फाईल डॉट टेक्स्ट ही फाईल ओपन केली रीड मोड मध्ये. आता मला कसं कळणार त्या फाईलचं शेवट कसं असणार आहे. सो देर इज अ रेडीमेड मायक्रोज कॉल्ड ॲज द EOF, एंड ऑफ फाईल. दिस इज द रेडीमेड मायक्रोज अवेलेबल. सो यू हॅव टू इन्क्लूड द फाईल conio.h. या मायक्रोसाठी ही फाईल आपल्याला इन्क्लूड करावी लागते. ओके, मग मी काय केलं,
ती फाईल ओपन केली रीड मोड मध्ये आणि कुठपर्यंत ती जाते एंड ऑफ फाईल पर्यंत एक एक कॅरेक्टर मी घेतेय एफ गेट सी फाईल मधलं एक एक कॅरेक्टर घेतेय त्या सी मध्ये असाइन करते आणि ते प्रिंट करते. हा मग जोपर्यंत एंड ऑफ फाईल त्याला मिळत नाही तोपर्यंत एक एक कॅरेक्टर तो रीड करेल प्रिंट करेल रीड करेल प्रिंट. आता प्रिंट करतो म्हणजे कुठं प्रिंट करेल तुमच्या मॉनिटरवर प्रिंट करेल. ओके आणि देन इट क्लोज दॅट फाईल विच वर that is the file pointer fp. Okay, now the हे फंक्शन काय आहे f get c single character f put c it writes the single character. Now how we are going to read the string, that is the set of characters at a time. So f puts s means string, prints the this function writes the line of character into the file. It outputs puts म्हणजे output string to the string. स्ट्रीम म्हणजे तुमचं हे असतं की नाही म्हणजे कुठे लिहिणार तुम्ही आयदर मॉनिटर किंवा दुसऱ्या फाईल मध्ये दॅट इज कॉल्ड एज अ स्ट्रीम. आणि एफ गेट एस फाईल मधनं रीड करायचे आपल्याला. सो इट इज यूज टू रीड अ लाईन ऑफ कॅरेक्टर फ्रॉम फाईल. ओके आता इथे दिलाय बघा प्रोग्राम आपण फाईल ओपन केली फाईल पॉइंटरनी ओपन केली आणि त्याच्यात एक अख्खी स्क्रीन टाकली बघा हॅलो सी प्रोग्रामिंग एफ पी कुठल्या फाईल पॉइंटरला तर माय फाईल 2.txt की जी मी राईट मोड मध्ये म्हणजे लिहिण्यासाठी ओपन केलेली आहे आणि त्याच्यात हे कॅरेक्टर मी टाकले. आलं लक्षात. आता हीच फाईल मी इथे दुसऱ्या ह्याच्यात ओपन केले आणि आता इथे फक्त प्रोग्राम कसं केलेलं आहे जे फाईल मधलं रीड केलं ते कुठेतरी स्टोअर झालं पाहिजे. सिंगल सिंगल कॅरेक्टर नाही कारण बिकॉज इट इज अ स्ट्रिंग म्हणून ती इथे हे बघा एफ गेट पुट एस मध्ये कसा सिंटॅक्स आहे कुठली स्ट्रिंग आणि कुठल्या फाईल मध्ये इट टेक्स द 2 पॅरामीटर आणि एफ गेट एस मध्ये इट टेक्स द 3 पॅरामीटर. कुठली स्ट्रिंग त्याची लेंथ काय आहे आणि कुठल्या फाईल मध्ये. आलं गेट एस एस मीन्स स्ट्रिंग आणि गेट म्हणजे त्या फाईल मधली स्ट्रिंग आपल्याला घ्यायची आहे रीड करते ना. इथे मी पुट केलंय रायटिंग केलंय आणि इथं रीडिंग करते. ओके प्लीज गो थ्रू दिस प्रोग्राम. Okay, now this is the program to count the blank spaces in a file. हा एक छोटा प्रोग्राम घेतलाय आपण की फाईल मध्ये ब्लँक स्पेसेस आहे. हा आता आधी फाईल कशी तयार करायची आय विल शो यू. ओपन अ नोटपॅड. नोटपॅड ओपन केलं हा आणि आता इथे मी फाईल तयार करू आपण. हे बघा I am going to learn the C language. Enter. ओके हा आणि इथे सेव्ह करायची ही फाईल तुमच्या डेस्कटॉपला म्हणजे कुठे तुम्ही जिथे सी दे सेव्ह करायची टेक्स्ट फाईल दॅट इज माय फाईल डॉट टेक्स्ट या नावाने मी इथे सेव्ह केली. आता हे काय केलं इथं नंबर ऑफ ब्लँक्स फाईल मी येतात इथे ओपन करते. प्रोग्राम बघा कसा रन होईल. आय हॅव डिक्लेअर द फाईल पॉइंटर. ब्लँक्स करायचे तर काउंटिंग आहे म्हणून तो ब्लँक्स नावाने एक व्हेरिएबल डिफाईन केला विच हॅज द इनिशियल व्हॅल्यू 0. सिंगल सिंगल कॅरेक्टर मी त्या फाईल मध्ये रीड करत जाणार आहे कारण मला काय करायची स्पेस सिलेक्ट त्यामुळे ती एक सिंगल कॅरेक्टर म्हणून मी ट्रीट करणार आहे. त्यामुळे मी इथे कॅरेक्टर घेतले व्हेरिएबल. ती फाईल ओपन केली रीड मोड मध्ये. आता ही सेव्ह झाली मी राईट करून टाकली ही फाईल. ही रीड मोड मध्ये मी ओपन केली. जर ती फाईल मला त्या पाथ वर सापडली नाही तर इट रिटर्न्स द नल अँड आय हॅव टू पुट सम मेसेज टू द युजर that is unable to open this file, that is there is something wrong with my file. आता मेसेज कसा दिला जाईल एक तर ती फाईल तिथे नसेल हा त्या लोकेशनला नसेल ती फाईल किंवा काहीतरी
सेव्ह करताना प्रॉब्लेम आला म्हणून ती ओपन करताना प्रॉब्लेम देते. सो यू हॅव टू क्रिएट अनदर वन किंवा प्लीज चेक द पाथ ऑफ युअर फाईल, किती फाईलचं लोकेशन कुठे आहे. ओके, मग झालं. आता फाईल ओपन झाली रीड मोड मध्ये. आता हे काय आहे, व्हाईल 1. तुम्ही इथे एंड ऑफ फाईल पण घालू शकता, पण मी काय केलंय एंडलेस लूप टाकले इथे. मला माहित नाही ना फाईल किती मोठी आहे. मग मी इथे काय करते, कॅरेक्टर घेते बघा, गेट सी, इथे एफ पाहिजे होतं, एफ गेट सी एफ. त्या फाईल पॉइंटरची जी काय फाईल आहे त्यातलं एक एक कॅरेक्टर मी इथं रीड केलं. मग आता आपल्या केसमध्ये आय इथे घेईल, वेदर सी एच दॅट इज आय इज एंड ऑफ फाईल आहे का, नाहीये, त्यामुळे तो परत इथे पुढे गेला. इफ सी एच इक्वल टू स्पेस आहे का, नाहीये, ब्लँक्स काउंट होणार नाही, तो परत वर जाईल, कारण एंडलेस लूप आहे, म्हणजे काय इन्फायनाइट लूप आहे. त्यांनी चेक घेतलं आणि जेव्हा तो गेट सी करतो while it reading the single character, automatically the file pointer moves to the next character. त्यामुळे आता फाईल पॉइंटर कुठे आहे, इथे आहे लोकेशनला. मग ते चेक करतो की वेदर इट इज द एंड ऑफ फाईल. इन दिस केस आता एंड ऑफ फाईल नाही, त्यामुळे ब्रेक होणार नाही, तो इथे येईल. द कॅरेक्टर इज इक्वल टू स्पेस आहे का, आहे, त्यामुळे ब्लँक्स जो आहे काउंट तो किती वाढला, 1 वाढला. तो परत वर गेला, त्यांनी परत नेक्स्ट कॅरेक्टर काढलं, ए काढल्यानंतर कॅरेक्टर कुठे गेलं, एम ला गेलं, पण त्या सीएच मध्ये कोण स्टोअर झालं, ए स्टोअर झाला, आणि फाईल पॉइंटर इज पॉइंटिंग टू द एम, दॅट इज द नेक्स्ट कॅरेक्टर. ओके, असं तो एंड ऑफ फाईल पण आहे. आणि जेव्हा इथे येईल, मी इथं आल्यानंतर एंटर मारला होता, एंटर आल्यानंतर त्याला कळेल की दिस इज द एंड ऑफ फाईल, दिस इज द एंड ऑफ फाईल. मग तो चेक करेल वेदर इट इज एंड ऑफ फाईल आणि इथे ब्रेक होईल. आता ह्याच्या स्पेसेस किती झाल्या, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 50. So my program will print the output for the blank spaces is 50. आलं लक्षात how it is work. This is the program to count the blank spaces in a existing file. ही फाईल आधी तयार करून घेतली, नोटपॅड ओपन केलं, type the few lines, save in the same location from where you are going to run the C program. Okay, कळालं? This is the file handling. Okay, I just repeat the what is the file handling in C. So a file which represent the sequence of bytes on a disk where a group of related data is stored. File is created for the permanent storage of a data. आपण घरी सुद्धा एक फाईल तयार करतो ना, प्रत्येक रेकॉर्ड ठेवण्यासाठी. आपली मार्क लिस्ट म्हणा, घरातलं बिलिंग कुठले सिस्टीम करायचं आहे, लाईट बिल, टेलिफोन बिल, आयदर ऑफ ह्याचं, तर दिस इज द परमनंट स्टोरेज ऑफ डेटा. ओके, सो इन सी लँग्वेज वी यूज द स्ट्रक्चर पॉइंटर of a file type which is declare the file pointer, that is the file always write in the caps and *fp. Now there are the 4 basic file operations, that is the f open, file open झाल्याशिवाय काही operations करता येणार नाही. So f open, f close, f get c, single character जेव्हा तो घेतो automatically it moves to the next pointer, that is next character. f put c, तसंच put c, put कुठे केलं जातं, तुमच्या मॉनिटरवर. आलं लक्षात थोडक्यात? and this is the mode, purely read only, you cannot write a single character. This is the write mode, only for the writing, you cannot read a single character. Append, this is also open the append, writing mode साठी, but at the end of file. आणि r plus you can open as well as, sorry, you can read that file as well as you can write the character onto that file also. Okay, this is the function put s. S means string. जसं f get c होतं तसं f put s होतं. Now move to the next topic, that is the bitwise operator. Bitwise operator, what do you mean by the bitwise operator? It is used to manipulate the data at the bit level. म्हणजे zeros and ones च्या शब्दात बोलायचं, that is the bit level. Bit level नाही का, कारण 8 bit means 1 byte.
आय रिपीट 1 बाईट इक्वल टू 8 बीट. म्हणजे जसं आपण बाकीच्या ह्याच्यात जसं आपण हे करतो की नाही की 100 सेंटीमीटर म्हणजे 1 मीटर, 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर, 1000 kg म्हणजे 1000 ग्रॅम, 1000 ग्रॅम म्हणजे आपलं 1 kg होतं. आलं लक्षात? तसंच इथे सी मध्ये 1 बाईट इक्वल टू 8 बीट्स. मग आता विच ऑपरेटर्स यू आर गोइंग टू यूज दिस? अँड, ऑर, एक्सक्लुझिव्ह ऑर ऑपरेटर. दिस इज द डेल्टा. ते तुमच्या कीबोर्डवरचं एक आहे ना, त्याच्यात तिथे शेजारी एक बटन आहे, तिथे असतं. देन द लेफ्ट शिफ्ट ऑपरेटर, राईट शिफ्ट ऑपरेटर. ओके, आलं लक्षात? मग आता हे कसे ऑपरेटर आहेत? बिट वाईज म्हणजे बिट बिट, अगदी सिंगल सिंगल बिट बिट तो ऑपरेट होतो. ओके, मग आता इथे मी त्याचं टेबल दिले बघा. दिस इज द लॉजिकल टेबल. एक्स आणि वायच्या व्हॅल्यूज दिल्यात 0 आणि 1 इन टर्म्स ऑफ. कारण बायनरी म्हणल्यावर फक्त दोनच व्हॅल्यू, 0 किंवा 1, ऑन किंवा ऑफ. त्यामुळे जर दोन्ही ऑफ असेल तर इन केस ऑफ अँड ऑपरेटर, दॅट इज द बिटवाईज ऑन अँड ऑपरेटर, इट रिझल्ट विल बी 0. ऑर असेल तरी 0 आणि एक्सक्लुझिव्ह ऑर असेल तर इट इज ऑलवेज 0. पण 0 आणि 1 असेल तर ऍड मध्ये 0च येईल आणि ह्याच्यात पण 1, ऑर मध्ये 1 येईल, एक्सक्लुझिव्ह मध्ये पण 1च येईल. म्हणजे ऑर म्हणजे कसं, म्हणजे अगदी एक्झाम्पल दिलं तर मी ह्याला लॉजिकल ऑपरेटरला पण तुम्हाला एक्सप्लेन केलं होतं की अँड मीन्स बोथ द कंडिशन गेट्स ट्रू. मग 0-0 म्हणजे काय आहे? दोन्ही फॉल्स आहेत. मग 2 फॉल्स म्हणजे फॉल्सच येणार. आणि अँड मध्ये एक फॉल्स आणि एक ट्रू असेल तर इट रिझल्टंट विल ऑल्सो हॅव द फॉल्स. कारण दोन्ही व्हॅल्यू पैकी एक निगेटिव्ह आली म्हणजे एक फॉल्स आली ना. मग तसंच आता इथे बघा, या केसमध्ये 1-0 मध्ये सुद्धा इथं 0, इथं 1-1 येणार आहे. आणि इथे 1-1, दॅट इज both the values are 1, that is the true value, so it comes to the true value. Or मध्ये it is also true value, but in XOR, exclusive OR मध्ये it comes the value as a 0. Now this is the bitwise AND operator. This is the AND operator. Okay, now we will see the, जसं तुम्ही बायनरी ऑपरेट हे केलं होतं की नाही कन्व्हर्जन मध्ये, तसं बिट ऑपरेशन्स ऑफ द 12 and 25. ओके, आपण फक्त अँडचं बघूया टुडे. सपोज you have to give the bitwise AND operator between the numeric values, that is the 12 and 25. So first convert the number into the binary. बायनरी कन्व्हर्जन मध्ये करायचं आणि 8 ह्याच्यात लिहायचं, कारण 1 बाईट इक्वल टू 8 बिट्स. त्यामुळे हे 8 बीट असले पाहिजे. 1 2 3 4 5 6 7 आणि 8. तसं 25चं पण मी कन्व्हर्जन केलं. आणि आता आय विल ऑपरेट द अँड ऑपरेटर ऑन द 12 and 25. मग आता इथं ऑपरेटर अँड केलं तर यू शुड फॉलो दिस लॉजिकल टेबल. आता 0-0 ला अँड ला काय असणार आहे? इथे 1 आणि 1, 0 आणि 1 ला 0, 0 आणि 0 ला 0, 1 आणि 0 ला 0, 1 आणि 1 ला 1. मग यू शुड गो थ्रू दिस लॉजिकल टेबल. म्हणजे अँड ला काय काय ऑपरेट होतं? वेन द व्हॅल्यूज ऑफ एक्स अँड वाय आर 0-0, रिझल्टंट विल बी 0. 0-1 ला पण 0च, 1-0 ला पण 0च, कारण बोथ द कंडिशन म्हणजे एक तरी त्यातली कंडिशन फॉल्स आहे ना, त्यामुळे रिझल्टंट फॉल्सच येणार आहे. वेन द बोथ द कंडिशन गेट्स ट्रू, रिझल्टंट शुड बी ट्रू. मग हेच लॉजिक इथे अप्लाय करणार आहोत आपण. मग ह्याचं उत्तर काय आलं? 8. सो 8 इन द डेसिमल. हे दोन्ही डेसिमल मध्ये आले. म्हणजे हा असा छोटा प्रोग्राम येईल तुम्हाला. फाइंड द आउटपुट फॉर द फॉलोइंग प्रोग्राम असं आलं. सपोज द व्हॅल्यू फॉर a इक्वल टू 12, b इक्वल टू 25, तेव्हा प्रिंट एफ आउटपुट, ह्याचा आउटपुट काय येणार आहे? a अँड b. तर इट एक्झिक्युट्स लाईक दिस. आणि मग त्याचं उत्तर येणार आहे 8, बिकॉज यू आर गोइंग टू प्रिंट द व्हॅल्यू इन टर्म्स ऑफ डेसिमल. कारण आपल्याला डेसिमल ही बिकॉज वी फॉलो द डेसिमल नंबर सिस्टीम, कारण ते आपल्याला दिसणार आहोत.
आलं लक्षात? हा, मग आता हे 8 मध्ये आपल्याला डेसिमल मध्ये येणार आहेत. आलं लक्षात? इथे सिमिलर वे ऑर ऑपरेटर, ऑरला तेच एक्झाम्पल वेगळ्या अक्षरात घेतले, वेगळ्या कलर मध्ये घेतलेले. तर ऑर मध्ये कसं येईल बघा उत्तर, 0 0 ऑर 0, बोथ द कंडिशन फॉल्स ऑर झिरोज. एक तरी कंडिशन ट्रू आहे, इट कम्स टू ट्रू. इकडे पण आणि बोथ द कंडिशन ट्रूला तर ट्रूच येणार आहे. फॉलो दिस विथ द दिस वन, 0 0 म्हणजे 0 आणि 1 ऑर 1, 0 0 0, 1 0 1, 1 1 1, 0 1 1 आणि रिमेनिंग 0. त्यामुळे ह्याचं जर तुम्ही कन्व्हर्जन केलं, दिस इज द बायनरी, कन्वर्ट टू द डेसिमल प्लेस, डेसिमल सिस्टीम, इट कम्स टू द आन्सर 29. त्यामुळे ह्याचं ऑर म्हटलं, दोन्ही व्हॅल्यू त्याच आहेत बघा. अँड म्हणलं तर त्याची व्हॅल्यू कमी येते, ऑर म्हणलं तर त्याची व्हॅल्यू 29 आली आहे. आलं लक्षात? ओके, कळालं ना? हो मॅम. Okay, so we will continue with the next lecture. Go through this also. I repeat the same book name, that is the Let Us See by the यशवंत कानेटकर. तिथे पण बिटवाइज ऑपरेटरची छोटी छोटी एक्झाम्पल्स खूप छान दिली आहे. ट्राय इट युअर ओन, मशीनवर ट्राय आउट करा, हाताने पण त्याला आधी तुम्ही तुमचं मॅन्युअली उत्तर काढा, देन यू विल गो फॉर द ऍक्च्युअल रनिंग फॉर द प्रोग्राम. ठीक आहे?